विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला मिळणार थेट उत्तर. 10वी-12वी नंतर पुढे काय? योग्य निर्णय, उज्ज्वल भविष्य. पण डिग्री केल्यानंतर त्यांना डेप्थ नॉलेज सकट ती लोक 4 वर्षाचा भक्कम पाया ती लोक शिक्षण घेतात, म्हणजे ट्रेनिंग घेतात आणि मगच ती लोक पुढे येतात. आणि ह्या बऱ्याच ज्या फील्ड्स आहेत त्या सगळ्या फील्ड्सला एकत्रितरित्या 4 वर्षांमध्ये मांडून ट्रेनिंग करणं म्हणजे बी फार्मसी. तर कम्युनिकेशन नाही आहेत म्हणून काय तो विद्यार्थी पात्रतेचा नाही असं नाहीच ना. त्याच्यामध्ये बरेच स्किल्स आहेत, फक्त एवढंच की आज तो प्रेझेंट नाही करू शकत. R&D म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट, F&D म्हणजे फॉर्म्युलेशन अँड डेव्हलपमेंट, आणि मोस्ट प्रोबेबली आपण इंडियामध्ये फॉर्म्युलेशन अँड डेव्हलपमेंट करतो. सो कॅम्पस इंटरव्ह्यू हा जो कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये आम्ही तो ॲडिशन मी म्हणेन की आम्ही मुलांना ट्रेन करतो की CV बिल्डअपपासून CV कसा बनवायचा, तो कसा असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये काय इन्क्लूड करणं गरजेचं आहे. तर ही गोळी बनवण्यापासून ती आपल्यापर्यंत पोचली आहे तिथपर्यंत बरीच क्षेत्र अशी आहेत जिथे बी फार्मसी ह्या विद्यार्थ्याचा रोल येतो. डॉक्टरांना शिक्षित करण्याचं काम फार्मासिस्ट करतो. 10वी झाली, 12वी झाली, आता पुढे काय? या कोकण 7 लाईव्हच्या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी आणि पालकांसमोर उभा राहणारा हा सर्वात महत्त्वाचाच प्रश्न असतो. विशेषतः सायन्स शाखेतील विद्यार्थ्यांसाठी आज करिअरचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. त्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात संधी निर्माण करणारं क्षेत्र म्हणजे अर्थात फार्मसी. बी फार्मसी म्हणजे नेमकं काय? या क्षेत्रात करिअर अपॉर्च्युनिटी कोणत्या आहेत? डी फार्मसी आणि बी फार्मसी यातला नेमका फरक काय आहे? आणि या करिअरच्या संधी याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत पुष्पसेन सावंत कॉलेज ऑफ फार्मसीचे असिस्टंट प्रोफेसर महादेव परब सर. ते आपल्याला विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असलेल्या करिअरच्या या संधींविषयी सविस्तर माहिती देणार आहेत. या सगळ्याबाबत सरांकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण 7 लाईव्हच्या विशेष कार्यक्रमात. पहिल्यांदा या सगळ्याबाबत आम्ही जाणूनच घेणार आहोत की फार्मसी म्हणजे काय किंवा बी फार्मसीमध्ये नेमकं काय केलं जातं. पण त्या अगोदर आम्ही तुमच्या कॉलेजची माहिती जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत. हे कॉलेज नेमकं कसं काम करतं या सगळ्यावर, आणि तुम्ही या फील्डमध्ये नेमकं किती वर्ष आहात? नमस्कार, मी महादेव परब. श्री पुष्पसेन सावंत कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये मला गेली 5 वर्ष झाली मी तिथे शिकवतो आहे. मला सांगताना अभिमान वाटेल की मी त्याच कॉलेजमध्ये डिप्लोमा शिकून ह्या क्षेत्रामध्ये सुरुवात केली. डिप्लोमा त्यावेळेला ॲक्च्युली मला माहीत नव्हतं फार्मसी ही फील्ड काय आहे. पण आता ज्या वेळेला पूर्ण झालं आहे आणि मी शिक्षक म्हणून वावरतो आहे समाजामध्ये, त्यावेळेला खूप अभिमान वाटतो की आपण हे क्षेत्र निवडलं. म्हणजे पालकांना कुठेतरी थँक्स द्यावा वाटतो की त्यांनी मला प्रवृत्त केलं किंवा मार्गदर्शन केलं की तू इथे हे फील्ड चूज कर म्हणून. आणि आता मास्टर्स झालं, PhD झालं, आता आणखीन एक तो हुरूप आला आहे की आणखीन जगापर्यंत पोचवायच्या ह्या गोष्टी की ह्या प्रोफेशनला किती महत्त्व आहे. सो माझ्याबद्दल सांगायचं गेलं तर हे एवढंच होतं. त्यानंतर जर कॉलेजबद्दल सांगायचं गेलं तर कॉलेज हे सर्वात पहिलं कॉलेज फार्मसीचं कोकणातलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं म्हणजे पुष्पसेन ज्ञानपीठ, पुष्पसेन कॉलेज ऑफ फार्मसी. त्यामुळे कॉलेजचा जो नेटवर्क आहे तो नेटवर्क खूप स्ट्रॉंग एस्टॅब्लिश झालेला आहे. मी म्हणेन कोकणातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, इवन मुंबई, कर्नाटक आणि कोल्हापूर ह्या चौफेर जवळच्या क्षेत्रांमध्ये आमचे विद्यार्थी बऱ्यापैकी वेल सेटल्ड आहेत. आणि तोच आम्हाला आमचा तोच एक भक्कम पाया आहे आमच्या संस्थेचा, असं मला वाटतं. आणि ह्या पुढेही बी फार्मसी बरोबर आणखीन इतर अलाइड कोर्सेस आम्ही अवेलेबल करून देऊ असे आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याचबरोबर BSc ॲग्री, ANM, GNM, नर्सिंग हे देखील आमच्या कॉलेजमध्ये अवेलेबल आहेत कोर्सेस. आता कोकणातल्या मुलांसाठी एक मोठं व्यासपीठ निर्माण झालं जसं तुम्ही उल्लेख केलात. पण या व्यतिरिक्त सुद्धा अनेक विद्यार्थी इथं शिक्षण घेत असतात. जेव्हा तुम्ही या सगळ्याकडे बघता किंवा एक कोकणातीलच विद्यार्थी म्हणून तुम्ही ते इथं शिकलात किंवा आता इथंच जॉब करताय, त्यावेळी तुमच्या नेमक्या भावना काय आहेत? भावना इथे शिकवणं म्हणजे हे प्रोफेशन निवडण्याच्या मागचं मोठं उद्दिष्ट हेच आहे की कोकणातल्या मुलांना कुठेतरी मेट्रो सिटीच्या मुलांसोबत किंवा बरोबरीने मला बघायचं आहे. कारण की ते मी वास्तविक बघितलं आहे. ज्या वेळेला कोकणातली मुलं बाहेर इंडस्ट्रीजमध्ये काम करायला जातात आणि त्यावेळेला त्यांच्यासमोर ज्या वेळेला मेट्रो सिटीजमधनं मुलं येतात त्यावेळेला ती लोक गांगरून जातात.
बरोबर. अक्षरशः इंग्लिश ऐकून, हिंदी ऐकून गांगरून जातात. आणि तो न्यूनगंड मला मुलांच्या मनातनं काढायचा आहे. आणि तो फक्त एका दिवसात बोलून किंवा 4 दिवस ट्रेनिंग घेऊन असं नाही होत. तर त्यांच्यासोबत राहावं लागणार, त्यांच्यासोबत वावरावं लागणार शिक्षक या नात्याने. मग तो मला एक्सपिरियन्स ह्या 4 वर्षामध्ये मी बऱ्यापैकी आता अनुभव आला आहे मला, की मुलांना एक थोडं कम्फर्ट झोन दिलं की मुलं वेव आउट करतात, स्वतःहून वेव आउट करतात. आणि तो जी भीती आहे ना, त्या भीतीला ती लोक एक अपॉर्च्युनिटी म्हणून घेतात. आणि कसं करू शकत नाही, ही तर एक लँग्वेजच आहे ना, हा तर एक कन्सेप्टच आहे ना, आपण तो कसा करू शकतो ह्याच्याबद्दलची माहिती आम्ही त्यांना देतो. आणि ते एक हँड इन हँड प्रोसेस मी म्हणेन, स्टुडंट्सची आणि टीचर्सची हँड इन हँड प्रोसेस. ते जे टीचर स्टुडंट रिलेशन आहे ते मला ह्या व्यासपीठावरती म्हणजे शिक्षकी पेशामध्ये आल्यावर कळलं. बरोबर. आणि हेच त्याचं खरं तर मुख्य उद्दिष्ट असतं जेव्हा आपण एक शिक्षक म्हणून या क्षेत्रामध्ये वावरत असतो. आता आपण आपल्या करिअरविषयी जाणून घेणार आहोत. तर बी फार्मसी किंवा फार्मसी म्हटलं की नेमकं असं वाटतं की मेडिकल फील्ड, म्हणजे तुम्ही मेडिकलमध्ये काम करणार आहात, एकतर जॉब करणार आहात किंवा जॉब देणार आहात. पण फार्मसीमध्ये हे जे फील्ड आहे ते नेमकं किती मोठं आहे आणि त्यातल्या संधी नेमक्या काय आहेत, म्हणजे फार्मसी या क्षेत्राची व्याख्याच नेमकी काय? ह्या शब्दाचा जर अर्थ आपण खोलवर जाणून घ्यायचा प्रयत्न केला, मेडिसिन आणि सायन्स, तर सायन्स म्हणजे स्टडी, सिंपल भाषेत सांगायचं गेलं तर. कारण की 12वी सायन्स झालेली मुलं सायन्सला घेऊनच घाबरलेली असतात. किंवा 10वीमध्ये पण मुलं तेच म्हणतात की सायन्स नको आम्हाला. तर सायन्स म्हणजे नेमकं असं जास्त स्ट्रेसफुल क्रिएट केलेलं आहे नाही आहे ॲक्च्युली. स्टडी म्हणजे अभ्यास म्हणजे नेमकं बघायला गेलं तर त्या गोष्टीची माहिती करून घेणं इतकं सहज आहे. आणि मेडिसिनची माहिती करून घेणं जरासं त्यातल्या त्यात खूप प्रतिष्ठित आहे असं मी म्हणेन. प्रतिष्ठित का? कारण की फार्मसी हे प्रोफेशन म्हणून आपण ओळखतो किंवा व्यावसायिक दृष्टिकोनाने बघायला गेलं तर आपण आपला पूर्ण आयुष्यभराचा उदरनिर्वाह ह्या प्रोफेशनवरती काढणार आहोत. मग तिथे ह्याची माहिती किती चांगल्या पद्धतीने आणि किती डेप्थला असणं गरजेचं आहे ते तुम्हाला बी फार्मसीमध्ये कळतं. डिप्लोमा हा सुपरफिशियल कोर्स आहे. डिप्लोमा झाल्यानंतर आमच्या प्रोफेशनमध्ये मुलांना लगेच एंट्री मिळते असं म्हणेन. 2 वर्षात एंट्री मिळते प्रोफेशनमध्ये, फार्मा प्रोफेशनमध्ये. पण डिग्री केल्यानंतर त्यांना डेप्थ नॉलेज सकट ती लोक 4 वर्षाचा भक्कम पाया ती लोक शिक्षण घेतात, म्हणजे ट्रेनिंग घेतात आणि मगच ती लोक पुढे येतात. बरोबर. मग ह्याबद्दल जर आणखीन बोलायचं झालं तर प्रोफेशनली बघायला गेलं तर फील्ड्स आणि अपॉर्च्युनिटीज, तर बऱ्याच अपॉर्च्युनिटीज आहेत. जसं तुम्ही बाकी इतर व्हिडिओजमध्ये पण तुम्हाला ऐकायला मिळेल की रिटेल फार्मसी आहे, हॉस्पिटल फार्मसी आहे, प्रोडक्शन आहे, म्हणजे गोव्यामध्ये किंवा तमिळनाडूला किंवा औरंगाबादला इथे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत, हैदराबादला. तिथे काय केलं जातं तर औषधं निर्माण केली जातात. फार्मसीचं मराठीतला शब्द जर आपण म्हटला तर औषध निर्माण क्षेत्र किंवा औषध निर्माण शास्त्र असं म्हटलं जातं. तर ते हे शास्त्र 4 वर्ष शिकून बाहेर जाणं म्हणजे ते शास्त्रामध्ये तज्ज्ञ होणं, म्हणजे प्रोफेशनलिझम असं मी म्हणेन. मग एक वर्ड आहे क्वालिफाईड फार्मासिस्ट. क्वालिफाईड फार्मासिस्ट म्हणजे कोण? तर असा व्यक्ती ज्याला औषधांबद्दलचं सगळं माहिती आहे, सगळंच बेसिक लेवलला. ज्या वेळेला तो प्रॉपर एका फील्डमध्ये जातो किंवा एका स्पेसिफिक आपण म्हणूया डिपार्टमेंटमध्ये वर्क करतो, त्यावेळेला त्या डिपार्टमेंटची माहिती त्या स्टुडंटला तेव्हा होते, तोपर्यंत माहिती नसतं. पण ह्या बऱ्याच ज्या फील्ड्स आहेत त्या सगळ्या फील्ड्सला एकत्रितरित्या 4 वर्षांमध्ये मांडून ट्रेनिंग करणं म्हणजे बी फार्मसी. बरोबर. ओके सर, डी फार्मसी आणि बी फार्मसीमध्ये अजूनही थोडंसं कन्फ्युजन असतं, म्हणजे हे किती वर्षांचे कोर्स आहेत, मग कुठला कोर्स केल्यानंतर मला जास्त संधी मिळतील याची सुद्धा एक कन्फ्युजन मुलांमध्ये असतं. तर ते कन्फ्युजन तुम्ही कसं दूर करू शकता? डी फार्मसीबद्दल आम्ही एका इंटरव्ह्यूमध्ये जाणून घेतलंच आहे, त्याबद्दल बोललोच आहोत. पण बी फार्मसीबद्दल अधिक सविस्तराने जाणून घ्यायचं, म्हणजे तो कोर्स किती वर्षाचा असतो, त्यामध्ये नेमकं काय शिकवलं जातं, त्याचं डिझाईन कसं केलं असतं? छान. हा प्रश्न आणि ह्या प्रश्नाचं उत्तर समाजापर्यंत पोचणं, पालकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोचणं खूप गरजेचं आहे. का? तर डिप्लोमा केल्यानंतर जसं मी म्हटलं की लगेच एंट्री मिळते, पण जो क्वालिफिकेशनचा आपण म्हणूया ना ज्ञानाचा जो साठा आहे तो जरा कमी असतो. कारण की त्यांना तेवढंच दिलं जातं जितकं त्या कोर्समध्ये सिलेबसमध्ये डिझाईन केलेलं आहे.
पण जेव्हा आपण डिग्रीबद्दल बोलतोय तर जसं आपण नॅचरली पण बोलतो की बाबा डिग्री होल्डर आहे, हो. डिप्लोमा होल्डर आहे, ह्या शब्दांमध्ये फरक जाणवतो बोलताना. हो, हो. तोच फरक बेसिकली इथे आहे. डिग्री होल्डर म्हणताना आपण बेसिक डिग्री नाही होल्ड करत आहोत. आपण कुठली डिग्री होल्ड करत आहोत तर आपण एक प्रोफेशनल डिग्री, त्यातून ती प्रोफेशनल मेडिसिनची डिग्री. मेडिसिन म्हणताना आपण माणसाच्या जीवाशी बोलतोय इथे बोलत असताना, कारण की एखादं मेडिसिन खाल्लं किंवा एखादं मेडिसिन गरजेचं आहे तर ते गरजेचं मेडिसिन सेफली त्या पेशंटपर्यंत पोचवणं ही जबाबदारी फार्मासिस्टची असते. मग जर का आपण म्हणायला गेलो की स्टार्टिंग टू एंडपर्यंत बी फार्मसीमध्ये काय मिळतं, तर आत्ताच इम्प्लिमेंट झालेला नवीन सिलेबस आहे NEP नुसार, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020, आणि त्यांनी आता रिकमेंडेशन्स दिले आहेत की ह्या कमिंग अकॅडमिक इयरपासून तुम्ही तो सिलेबस इम्प्लिमेंट करा नवीन आता येणाऱ्या बॅचला. म्हणजे आता जी मुलं 12वी झाल्यानंतर फार्मसी क्षेत्रामध्ये येण्यासाठी आतुर आहेत त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं ठरेल की NEP मध्ये नेमकं काय आहे. तर ट्रेनिंग बेस्ड आहे, कम्प्लीट जे सिलेबस डिझाईन केलेलं आहे ते ट्रेनिंग बेस्ड आहे. नॉट ओन्ली दॅट की वेगवेगळ्या क्षेत्रानुसार चॉईस बेस्ड सिलेबस ठेवलेला आहे. असं चॉईस बेस्ड का ठेवलं आहे तर फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाने बनवलेला हा, म्हणजे इंडियाची काउन्सिलने बनवलेला हा सिलेबस आहे. पण त्यांचं उद्दिष्ट काय आहे याच्यामध्ये की वेगवेगळ्या लोकेशन वाईज वेगवेगळ्या स्टुडंट्स अपग्रो होतात, म्हणजे आपण म्हणतो त्याला अपब्रिंगिंग. म्हणजे कोकणातली मुलांचं अपब्रिंगिंग, मुंबईच्या मुलांचं अपब्रिंगिंग, कर्नाटकच्या मुलांचं अपब्रिंगिंग, शालेय अपब्रिंगिंग हे वेगवेगळं असतं. आणि ह्या वेगवेगळ्या क्षेत्रातनं आलेल्या मुलांना इक्वलिटीचं नॉलेज मिळावं फार्मसीमध्ये, आणि ते बिल्डअप होऊन बाहेर पडावेत. फार्मसी प्रोफेशनला बिल्डअप होऊन किंवा ट्रेन होऊन बाहेर पडावे ह्यासाठी बनवलेला हा सिलेबस आहे. मग त्याच्यामध्ये मेंटल पीस किंवा इंग्लिश कम्युनिकेशन म्हणा, इंडस्ट्रियल बेस्ड ट्रेनिंग कशा घ्यायच्या असतात, कुठल्या कुठल्या फील्ड्समध्ये इंडस्ट्री बेस्ड ट्रेनिंग ती लोकं घेऊ शकतात. फॉर एक्झाम्पल एक नवीन क्षेत्र म्हणजे डेटा अनालिसिस. तर डेटा अनालिसिसबद्दल बोलायचं झालं तर मुलं अगोदरच घाबरतील असं मला वाटतं, की म्हणजे इतकं त्यांना सांगायची ही वेळ नव्हे. जेव्हा ती लोकं बी फार्मसी कोर्स म्हणजे ॲडमिशन्स घेतील त्यानंतर मात्र त्यांना ह्या गोष्टी हळूहळू कळत जातील. आणि तेच आमची संस्था म्हणजे आमची जी पुष्पसेन कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये आम्ही काय करतो तर मुलांना त्यांच्या पद्धतीने त्यांची आकलन शक्ती किती आहे हे अंदाज घेऊन त्यांना त्या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये ट्रेन करण्याचा प्रयत्न असतो. तर तो कसा, तर काही मुलांना कम्युनिकेशन जमत नाही, हे अगदीच कॉमन झालेलं आहे की कम्युनिकेशन. तर कम्युनिकेशन नाही येत म्हणून काय तो विद्यार्थी पात्रतेचा नाही असं नाहीच ना. त्याच्यामध्ये बरेच स्किल्स आहेत, फक्त एवढंच की आज तो प्रेझेंट नाही करू शकत आहे, उद्या व्यक्त होऊ शकत नाहीये किंवा सांगू शकत नाहीये त्याला किती माहिती आहे. पण ज्या वेळेला त्याला जे माहिती आहे ते तो ऑन फील्ड यूज करतो ते नॉलेज, त्यावेळेला जे होतं ते इनोव्हेशन. बरोबर. जे त्याला माहिती आहे ते स्वतःच्या बुद्धी क्षमतेनुसार समोरांसमोर मांडताना विचार करून मांडतो आणि स्वतःचे विचार त्याच्यात ॲड करतो, म्हणजे रिसर्च. त्याला आपण हायपोथेसिस म्हणतो. हायपोथेसिस का म्हटलंय की हायपोथेसिस म्हणजे काय तर हेच रिसर्चचा एक बेसिक वर्ड आहे हा हायपोथेसिस. सुरुवात हायपोथेसिस पासून करावी लागते आणि तो इम्बीब करण्याचं काम आम्ही करतो स्टुडंट्सला, टीचर्स म्हणून, की रिसर्च करताना मुलांनी कशा पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे. तर तो विचार करण्यासाठी शिकवलं जातं 3rd इयर पासून. मग तो म्हणून डिग्री बी फार्मसीमध्ये 3rd इयरमध्ये त्यांना हा विचार करायला शिकवला जातो. बी फार्मसीच्या पहिल्या 2 वर्षात काय आहे तर पहिल्या 2 वर्षात त्यांचं रिव्हिजन आहे. पहिल्या वर्षी तरी 12वीमध्ये जे काही सब्जेक्ट शिकलेले आहेत आणि त्यांना पुढे येणारे जे हर्डल्स आहेत ते हर्डल्स त्यांना सॉल्व्ह करण्यासाठी मदत केली जाते. ही 2 वर्षात ती लोक तयार होतात. 3ऱ्या वर्षापासून काय केलं जातं तर त्यांना रिसर्च कसं करायचं, इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला नेमकं क्षेत्र कुठलं आवडेल हे प्रश्न वापरून त्यांना आम्ही ट्रेन करतो. की तुला रिटेल फार्मसीमध्ये जायचंय, तुला हॉस्पिटल फार्मसीमध्ये जायचंय, इंडस्ट्रीमध्ये जायचंय, तर इंडस्ट्रीमध्ये नेमकं बाबा कुठे, प्रोडक्शनमध्ये, R&D मध्ये, मार्केटिंगमध्ये. F&D हा एक कॉन्सेप्ट आहे जो की कदाचित माहितीच नाही समाजाला. F&D म्हणजे काय तर फॉर्म्युलेशन अँड डेव्हलपमेंट. तर फॉर्म्युलेशन अँड डेव्हलपमेंट जर बघायला गेलं तर रिसर्चचाच भाग आहे हा. पण लोक बोलताना काय बोलतात तर R&D म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट.
F&D म्हणजे फॉर्म्युलेशन अँड डेव्हलपमेंट, आणि मोस्ट प्रोबेबली आपण इंडियामध्ये फॉर्म्युलेशन अँड डेव्हलपमेंट करतो. बरेच फॉर्म्युलेशन्स आपण डेव्हलप करायचा प्रयत्न करतो. न्यू मॉलिक्युल्स आपल्याकडे ऑलरेडी बरेच आहेत. त्यांना कशा पद्धतीने वेगवेगळ्या डिसिजेसवरती अप्रोच करायचं म्हणजे रिसर्च. मी एक सिम्पल एक्झाम्पल देईन तुम्हाला की गोळी आहे, तर जर का एखाद्या व्यक्तीला गोळी खावीशी नाही वाटत आहे किंवा गोळीचा फोबिया आहे लहानपणापासून, तर मोठी होईपर्यंत त्यांच्या मनात कुठेतरी गोळीचा कंठाळाच असतो. ओके, सिरप बघायला गेलं तर लोकांची टेस्ट येते, फ्लेवर्स येतात. मग ह्याला फॉर्म्युलेशन म्हणतो आम्ही. म्हणजे टॅबलेट, कॅप्सूल, इंजेक्शन, क्रीम्स, ऑइंटमेंट्स, हे फॉर्म्युलेशन झाले. मग एका घटकाचे, एका औषधाचे वेगवेगळे फॉर्म्युलेशन्स डेव्हलप करणं म्हणजे रिसर्च. बरोबर. ऑलरेडी जे आहे मार्केटमध्ये टॅबलेट फॉर्ममध्ये आहे, पण मला टॅबलेट नाही खायची आहे, मला ते स्प्रे फॉर्ममध्ये हवं आहे, मला ते जेल फॉर्ममध्ये हवं आहे. फॉर एक्झाम्पल काहीतरी दुखतंय, दाट दुखतोय किंवा कुठेतरी मार लागला आहे, तर आपण काय करतो, टॅबलेट देतात खायला. आज आपण बघतोय की मार्केटमध्ये जेल अवेलेबल आहेत, स्प्रेज अवेलेबल आहेत, डेव्हलप झालेले फॉर्म्युलेशन्स आहेत. ह्यालाच म्हणतात फॉर्म्युलेशन अँड डेव्हलपमेंट. सो हा एक कन्सेप्ट आहे. बी फार्मसी नंतर किंवा बी फार्मसी करत असताना मुलांना आणखीन कुठल्या गोष्टीचा अनुभव येतो, तो म्हणजे डेटा सायन्स, डेटा अनालिसिस. कसा, तर डेटा म्हणजे कंटेंट, वाचन, ज्याचा मुलांना कंटाळा येतो. पण आम्ही काय करतो, मुलांना त्याच क्षेत्रामध्ये म्हणजे ते क्षेत्र त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे, डेटा अनालाइज करणं. पण डेटा अनालाइज करण्यासाठी बी फार्मसीमध्ये कसं शिकवणार किंवा त्यांना तिथे कसं आम्ही अप्रोच करणार, तर वाचन करूनच तो डेटा अक्युमुलेट करू शकतात ती लोक आधी ब्रेनमध्ये, आणि मग त्याचं अनालिसिस करू शकतात बाय युझिंग AI. तो हा पार्ट AIचा नवीन सिलेबसमध्ये इम्प्लिमेंट केलेला आहे. म्हणजे या बी फार्मसीमध्ये AI पण आता आलाय किंवा फार्मसी फील्डमध्ये AIचा पण वापर होतोय. आता त्यांनी सिलेबसमध्ये दिलेला आहे, ऑफिशियली दिलेला आहे. पण आता म्हणजे जेव्हा नाहीये तरी पण आम्ही रिसर्च करत असताना मुलांना AIचा वापर करून रिसर्च कशी केली जाऊ शकते ह्याच्याबद्दल आम्ही मार्गदर्शन करत असतो, सततच करत असतो. म्हणजे एकदम सिम्पल एक्झाम्पल्स आपण बघूया तर ऑनलाईन स्ट्रीमिंगवरती बरेच इन्स्टावरती वगैरे पण येतात की 9 रुपीजमध्ये ChatGPTचा कोर्स किंवा क्लाउडचा कोर्स, राईट. मग मुलं करतात, नाही असं नाही, आमच्या मुलांनी पण केले आहेत असेच सुपरफिशियल कोर्सेस. बट ते एक्झॅक्टली यूज कुठे करायचे ते नाही सांगत ती लोक. कोर्सेस जेव्हा घेतले जातात त्याचा यूज असा आहे, असा वापर करा. पण ती जी फील्ड आहे, AIची फील्ड आहे, ती डेटा किंवा आपण डिजिटल म्हणूया, मग डिजिटलचा आणि फार्माचा, औषधांचा किंवा माणसाच्या हेल्थचा कसा लिंक करायचं, कसं लिंक होणार, संबंध कसा येणार किंवा कसा रचवून आणायचा, हे आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो. की AIला वापरून तुम्ही मेडिसिन बद्दलची माहिती गोळा करा, आणि ही एक ट्रिक आहे की गोळा करत असताना ती लोक ते वाचणार. मुलांना आजकाल फोबिया कसला आहे तर पुस्तकांचा, वाचायला सांगू नका मला. म्हणजे वाचन म्हटलं काय सगळ्यांनाच नाही, काही मुलं असतात ज्यांना की वाचायचा जरा म्हटलं की बरोबर जरा थांबाच असं वाटतं. म्हणजे थोडक्यात आता जर आपण पुष्पसेन सावंत कॉलेज ऑफ फार्मसीचा जर विचार केला तर कोणतं क्षेत्र निवडावं याची विद्यार्थ्यांना माहिती दिली जाते, आणि त्याचबरोबर पुढे काय आहे म्हणजे करिअरच्या संधी काय आहेत याची सुद्धा माहिती दिली जाते. आणि AI साठी आता तयारी करणं हे सुद्धा गरजेचं आहे, ते सुद्धा इथं त्यांना शिकवलं जातं. पण आता पुढचा प्रश्न तो म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जेव्हा बी फार्मसीचे स्टुडंट जातात तेव्हा त्यांचं तिथं काय काम असतं, आणि हे आपल्याला जर प्रॅक्टिकल पद्धतीनं एक्झाम्पल देऊन जर सांगायचं असेल तर तुम्ही ते काय द्या? अच्छा, इंडस्ट्रीमध्ये जेव्हा मुलं जातात बी फार्मसी करून तेव्हा त्यांचा अप्रोच किंवा त्यांना मिळणारी जी काही अपॉर्च्युनिटी आहे ती, तर प्रचंड अपॉर्च्युनिटीज आहेत इंडस्ट्रीमध्ये गेल्यावरती. कसे ते सांगेन. फॉर एक्झाम्पल एक टॅबलेट जी आपल्यापर्यंत पोचलेली असते किंवा आपण डायरेक्टली जाऊन मेडिकल शॉपमधनं घेतो की बाबा डॉक्टरने हे प्रिस्क्राईब केलं आहे, डायबिटीजवरती हे मेडिसिन आहे, ही गोळी द्या. तर ही गोळी बनवण्यापासून ती आपल्यापर्यंत पोचली आहे तिथपर्यंत बरीच क्षेत्र अशी आहेत जिथे बी फार्मसी ह्या विद्यार्थ्याचा रोल येतो. अगदी रॉ मटेरियल प्रोक्युअरमेंट पासून. आता रॉ मटेरियल प्रोक्युअरमेंट हा वर्ड जर ऐकला लोकल पब्लिकने तर त्यांना वाटणार हे काहीतरी वेगळं आहे किंवा म्हणजे त्यांना मे बी फेमिलियर नसेल हा वर्ड.
हा तितकाच सोपा आहे जितका की जर सांगायचं झालं तर पोहे बनवताना मला पोहे तर बाजारात आणावे लागणार ना, हां. तर पोहे माझं रॉ मटेरियल आहे. मग असे बरेच रॉ मटेरियल आहेत जे की एक टॅबलेट बनवताना लागतात. तो रॉ मटेरियल प्रोक्युअरमेंट डिपार्टमेंट आहे. तिथे फार्मसी फील्डमधला बी फार्म होल्डर ऑफिसर म्हणून काम करतो. त्यानंतर येतं ते रॉ मटेरियल प्रोक्युअर झाल्यानंतर त्याचं मिक्सिंग केल्यानंतर आपण पुढे जाणार त्याचं ग्रॅन्युलेशन झाल्यानंतर त्याचं येणार पुढे कम्प्रेशन. मग अशा पुढे प्रोसेसेस जाईपर्यंत त्याचं पॅकेजिंग होणार, त्याचं क्वालिटी कंट्रोल चेक होणार, इन प्रोसेस क्वालिटी कंट्रोल चेक होणार. मग मार्केटमध्ये जाणार, मार्केटमध्ये गेल्यानंतर मार्केट ॲनालिसिस. मग असं बघायला गेलं तर प्रत्येक टप्प्यावरती एक नव्हे तर अनेक फार्मासिस्ट लागतात जे की क्वालिफाईड असणं गरजेचं आहे. क्वालिफिकेशनमुळे काय होतं, ज्या वेळेला मुलं ह्या क्षेत्रात उतरतात, इंडस्ट्रीमध्ये जेव्हा ॲक्च्युली ऑन फील्ड काम करतात, तेव्हा त्यांना तो लॅक्युना राहत नाही किंवा तो भीती राहत नाही, कारण की त्यांना सगळं माहिती असतं. बरोबर. ते शिक्षणातनं त्यांनी घेतलेलं असतं. फक्त त्यांनी एक प्रोडक्शन डिपार्टमेंट आता आपलं फ्युचर लाईफ म्हणून चूज केलेलं असतं. किंवा मार्केटिंग म्हटलं, मार्केटिंगमध्ये काय होतं तर मार्केटिंगमध्ये मुलांना बोलावं लागतं, मुलांना त्या औषधाची पूर्ण माहिती डॉक्टरांना पोचवावी लागते. ती कुठून जाते आणि ती कोण देऊ शकतं, तर ती जाते इंडस्ट्रीमधनं जिथे रिसर्च झालेला आहे, जिथे डेव्हलपमेंट केलेलं आहे. आता मी जसं म्हटलं फॉर्म्युलेशन डेव्हलप केल्यानंतर ते फॉर्म्युलेशन जेव्हा पेशंटपर्यंत पोचतंय तर पेशंटपर्यंत पोचवणारा, प्रिस्क्राईब करणारा हा डॉक्टर असतो. मग डॉक्टरांपर्यंत पण ती माहिती पोचवणारा कोण आहे तर फार्मासिस्ट आहे. अच्छा. कारण की डॉक्टरांना तितकं इन डिटेल माहिती नसतं, त्यांना मे बी बेसिक डिटेल्स माहिती असतात, बट इन डिटेल जेव्हा त्यांना एखादा प्रोडक्ट लॉन्च करायचा आहे आणि त्या प्रोडक्टची माहिती जर का आपल्याला द्यायची तर ती कोण देऊ शकतं तर तो फार्मासिस्टच छान पद्धतीने देऊ शकतो. मार्केटमध्ये आलेलं नवीन प्रोडक्ट जेव्हा डॉक्टरांपर्यंत पोहोचवायचं असतं ते काम म्हणून किंवा तो दुवा म्हणून फार्मासिस्ट काम करत असतो. किंवा मी म्हणेन आपण एक वर्ड वापरेन मी की डॉक्टरांना शिक्षित करण्याचं काम फार्मासिस्ट करतो असं मी म्हणेन एका लेवलला. ऑब्वियस त्यांची डिग्री हाय आहे, मी डिनाय नाही करत, कारण की ते डायग्नोसिस करतात, ते ट्रीटमेंट देतात. पण ट्रीटमेंट देण्यासाठी जी औषधं निर्माण करावी लागतात ती निर्मिती फार्मासिस्ट करतो. कारण की जोपर्यंत ती निर्मिती होत नाहीये औषधांची, जोपर्यंत ते रिसर्च होत नाहीये, नवनवीन डिसीजेस तयार होत आहेत आणि ते नवनवीन डिसीजेस तयार होत असताना फार्मासिस्टला खूप स्कोप आहे, रिसर्च अँड डेव्हलपमेंटला खूप स्कोप आहे की त्या डिसीजवरती कशा पद्धतीने मात करण्यासाठी मी मेडिसिन्स बनवेन. आणि ते बी फार्मसी क्षेत्रामधूनच होऊ शकतं. डिप्लोमा लेवलला आपण जर चेक करायला गेलं तर डिप्लोमा लेवलला त्यांना तितका रिसर्च ओरिएंटेशन नाही आहे, इंडस्ट्री ओरिएंटेशन नाही आहे. डिप्लोमा झाल्यानंतर देखील मुलांना प्रोडक्शनमध्ये जॉब मिळतात, इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळतात, पण त्यांचं जे पोस्टिंग आहे त्या पोस्टिंगमध्ये कुठेतरी म्हणतात ना एक ड्रॉबॅक किंवा एक हर्डल किंवा एक पायरी कमी म्हणून कन्सिडर केलं जातं की अनुभव असतो मुलांकडे, जसं जसं म्हणजे म्हणतात ना एक्सपिरियन्स वाढला की अनुभव येतो मुलांकडे, पण जे क्वालिफिकेशन नसेल, ती डिग्री नाही आहे, मग त्यांना पुढची पायरी दिली जाऊ शकत नाही बाय पोझिशन. ऍडव्हान्स कोर्स आपण म्हणू शकतो बी फार्मसी. हा, म्हणजे जे डिग्री असते ती, त्यामध्ये रिसर्च आणि या सगळ्या पार्ट येतात. पण आता पुढचा प्रश्न म्हणजे जेव्हा विद्यार्थी बी फार्मसी करून बाहेर पडतो तेव्हा अर्थात तो जॉबच्या संधी शोधत असतो किंवा जॉब बघत असतो. तर या क्षेत्रातल्या संधी कोणत्या आहेत अशा, आणि त्याच पद्धतीनं जर आपण बघितलं तर त्यांना ही जॉबची अपॉर्च्युनिटी कॉलेज थ्रू कशी काय दिली जाते त्याबद्दल काय सांगा? ओके, छान क्वेश्चन आहे हा, कारण की हा गरजेचा आहे पेरेंट्सला आणि स्टुडंट्सला पण. जेव्हा जॉबची अपॉर्च्युनिटी कॉलेजमधनं दिली जाते त्यावेळेला पुष्पसेन ज्ञानपीठमध्ये तरी आम्ही काय करतो तर जे बेसिक अटायर आहे, कॅम्पस ड्राईव्ह, हा कॉन्सेप्टला आम्ही थोडंसं मॉडिफाय केलं आहे. तर कशा पद्धतीने मॉडिफाय केलं आहे, स्टुडंट्सची कॅलिब्रेशन्स किंवा स्टुडंट्सची आकलन शक्ती किंवा स्टुडंटचा इंटरेस्ट असं म्हणूया आपण, त्याचा इंटरेस्ट कशात आहे त्यानुसार त्यांना काउन्सिल केलं जातं फर्स्ट ऑफ ऑल की बाबा तू काय करू शकतो आणि तुझी आवड काय आहे. मग तुझी आवड अशी आहे तर तू ह्या क्षेत्रात जाणं तुला योग्य वाटतं की त्या क्षेत्रात जाणं तुला योग्य वाटतं. फॉर एक्झाम्पल, तुला मार्केटिंगला जायचं आहे की तुला हॉस्पिटल फार्मसीला जायचं आहे, तुला प्रोडक्शनला जायचं आहे की तुला क्यूएला जायचं आहे किंवा तुला डेटा अनालिसिसला जायचं आहे. सो हे ऑप्शन्स बरेच असतात आणि तोपर्यंत मुलांना देखील कळतात
सो आमचं काम काय आहे, आम्ही काय करतो तर आम्ही हे ॲनालिसिस करतो प्रॉपरली, मुलांना त्या पद्धतीने काउन्सिल करतो. काउन्सिल करत असताना आम्हाला बरेच प्रश्न पडतात जे की आम्ही त्यांना विचारतो आणि त्यांच्या उत्तरातनं आम्हाला कळतं की हे कॅन्डिडेट कुठल्या पोझिशनसाठी ॲक्युरेट आहे. आणि त्यानुसार मग ॲज मी म्हटलं की आमचं नेटवर्क बऱ्यापैकी बिल्डअप झालेलं आहे. गोवामध्ये इंडस्ट्रीज आहेत, ते तिथे आमचे ॲल्युमिनी ऑलरेडी एस्टॅब्लिश्ड आहेत. मग त्या ॲल्युमिनीजला आम्ही कॉन्टॅक्ट करतो, तिथे त्यांना अगोदर जाऊन ट्रेनिंग घ्यायला किंवा एक जाऊन व्हिजिट करून या तुम्ही अगोदर. मग हा एक प्रकार अकॅडमिक्समध्ये आता इन्क्लूड केला नवीन सिलेबसमध्ये की तुम्ही इंडस्ट्री व्हिजिट करून या. तो आम्ही ऑलरेडी करत होतो आणि ह्याच्या पुढेही करत राहणार आहे, ज्याच्यामुळे मुलांना एक्सपोजर मिळतं की तिथे व्हिजिट केल्यानंतर त्यांना ॲक्च्युअल साईट एक्सपिरियन्स मिळतो की अशा पद्धतीत कामं केली जातात. मग हे मला आवडणार आहे का, किंवा हे मी करू शकतो का, आणि मला हे करायचं आहे का. मग करायचं आहे तर तुझ्यात काय कमी आहेत त्याच्यावरती आम्ही वर्कआउट करतो मुलांसोबत. आणि अशा पद्धतीने त्यांना ट्रेन करून मग जितके सोर्सेस आहेत आमचे, फॉर एक्झाम्पल सिप्ला आहे, सन फार्मा एक आहे, त्यानंतर ग्लेनमार्क आहे, सेंच्युअर आहे, हे प्रोडक्शन इंडस्ट्रीज आहेत किंवा फार्मास्युटिकल मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत ॲनचे. तिथे आमची काही मुलं प्लेस झालेली आहेत. काही मुलं आहेत ती डेटा सायन्समध्ये गेलेली आहेत. कॅटलॉग डिझायनिंग म्हणूया आपण, किंवा ॲज अ असिस्टंट फार्मा ट्रेनर किंवा असिस्टंट ट्रेनर म्हणून जिथे स्टुडंट जाऊन काय करतात तर बॅकबोन ज्याला आपण म्हणतो, की आपण लिफलेट्स बघितले असतील, औषधांच्या आतमध्ये लिफलेट बनवून ठेवलेले असतात, इन्फॉर्मेशन लिफलेट आपण ज्यांना म्हणतो, ते बनवण्यासाठी देखील फार्मासिस्टची गरज आहे. तिथे लेमन नाही बनवू शकत, किंवा तिथे कॉमर्स फील्डमधला किंवा बेसिक सायन्समधला स्टुडंट कॅन्डिडेट जॉब प्रस्पेक्टसला तो कॅन्डिडेट बरोबर नसेल, असं इंडस्ट्रीमधूनच आलेलं आहे कॉलबॅक. की त्यांना असं वाटतं की BSc केलेली मुलं अगोदर हे काम करत होते लिफलेट बनवण्याचं, जे की लिफलेटमध्ये बरेच क्वेरीज असायचे, जो हेड आहे त्याच्यावर प्रेशर यायचा आणि तो हेड असायचा फार्मामधला. सो नाव दे आर अप्रोचिंग फॉर द B.Pharmacy स्टुडंट, बॅचलरेट्स, डिग्री होल्डर्स त्यांना अपॉर्च्युनिटी देतात. सो दिस बिकम्स अ ग्रेट अपॉर्च्युनिटी. त्याच्यानंतर आपण म्हणूया डिजिटल मार्केटिंग. डिजिटल मार्केटिंगची जी आजची स्टेज आहे ती बघायला गेलं तर पीपल आर अर्निंग गुड, व्हेरी गुड. म्हणजे माझे स्टुडंट्स आहेत त्यांना इतके छान छान पॅकेजेस आहे, आणि ते ओव्हरवेल्मिंगली फोन करतात आणि सांगतात सर आमचं असं असं आहे आणि इतका पॅकेज दिला आहे हो. आणि ते ऐकूनच आम्हाला समाधान वाटतं की कुठेतरी एखाद्या स्टुडंटचं ड्रीम फुलफिल होत आहे, आणि ते ड्रीम फुलफिल करण्यामध्ये कुठेतरी ही डिग्री पाया आहे, फाउंडेशन आहे. आणि आम्हालाही अभिमान वाटतो ज्या वेळेला स्टुडंट्स अशा पद्धतीने कॉलबॅक करतात आणि सांगतात की सर मला इथे जॉब मिळाला, मी इंटरव्ह्यू क्रॅक केला. सो कॅम्पस इंटरव्ह्यू हा जो कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये आम्ही तो ॲडिशन मी म्हणेन की आम्ही मुलांना ट्रेन करतो की CV बिल्डअपपासून, CV कसा बनवायचा, तो कसा असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये काय इन्क्लूड करणं गरजेचं आहे, कशा चुका होतात त्या देखील आम्ही त्या पिरियडमध्ये आम्ही त्यांना शिकवतो. एक्झाम्पल्स दिले जातात आणि तिथे पण AIचा वापर होतो. आजचं जनरेशन आहेच तसं की AIचा वापर करून इझिली ती लोक AIचा वापर करू शकतात. मग CV बिल्डअप करताना पण AIचा वापर प्रॉपरली करून तुम्ही CV स्वतःचा कसा फर्निश करू शकता, ज्याचा इम्पॅक्ट इंडस्ट्रीवरती येतो जेव्हा इंटरव्ह्यूजला जातात तेव्हा. सो हा एक कॅम्पस इंटरव्ह्यूचा बेस आम्ही क्रिएट करतो अशा पद्धतीने, आणि मग मुलांच्या IQ लेवलनुसार त्यांना आम्ही गाईड करतो. म्हणजे कुठलं करिअर चूज करावं याची सुद्धा मार्गदर्शन गरजेचं ते या कॉलेजमध्ये आपल्याला होताना. त्याच्यासाठी आमच्या कॉलेजमध्ये एक डिपार्टमेंट आहे, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट डिपार्टमेंट काय करतं तर हेच काम करतं की मुलांच्या इंटरेस्ट एरिया आयडेंटिफाय करायचा, मुलांचा इंटरेस्ट एरिया आयडेंटिफाय केल्यानंतर त्या मुलाला त्या पद्धतीने गाईड करायचं. ते गायडन्स दिल्यानंतर मग पुढचं काम आहे की सोर्सिंग क्रिएट करणं, नेटवर्क क्रिएट करणं. पूल कॅम्पसमध्ये काय होतं, एक ड्रॉबॅक सांगेन मी पूल कॅम्पसचा, की फॉर एक्झाम्पल एक कंपनीने अप्रोच केला आहे, एनी कंपनी, प्रोडक्शन असेल मे बी, आणि ती आपल्या कॅम्पसमध्ये येते. तेव्हा काय होतं की ती लोक ग्रॉसली त्यांना हवंय ते शोधतात की मला एक प्रोडक्शनचा माणूस हवाय जो की अशा पद्धतीने काम करेल, आणि त्यांच्याकडे ती इमेज क्लिअर असते. पण मुलांना माहितीच नसतं की तिथे जाऊन मला नेमकं काय करायचंय. बरोबर. इंटरव्ह्यू जेव्हा होतो तेव्हा त्यांच्याकडे जे नॉलेज आहे त्या नॉलेजच्या बेसिसवर त्यांना सिलेक्ट केलं जातं, पण त्या मुलाच्या ॲक्च्युअल इंटरपर्सनल स्किल्स, हा वर्ड वापरेन मी मुद्दाम, इंटरपर्सनल स्किल्स, आणि त्याची प्रोफेशनल स्किल
ह्या दोन्ही संलग्न आहेत का हम्म. तिथे काम करण्यासाठी. मग कॅम्पसमध्ये कोणतरी आपलं येत आहे आणि टीचर्सचा आणि तो एक रूमर असतो की बाबा सगळ्यांनी इंटरव्ह्यू द्या. मग सगळ्यांनी इंटरव्ह्यू दिल्यानंतर जर का ज्याला इंटरेस्ट नाही आहे तो सिलेक्ट झाला, मग तो एक दडपण येतं मनामध्ये की आता काय करू, मी सिलेक्ट तर झालोय, जाऊ की नको जाऊ. हो. मग तो स्ट्रेसच आम्ही मुलांना देत नाही अशा पद्धतीने. कॅम्पसमध्ये एकत्र सगळ्यांनी एकाच फील्डसाठी इंटरव्ह्यू देणं, त्याऐवजी तुझा इंटरेस्ट काय बाबा नेमका, त्यावर तुला focus. कुठे जायचंय, तर त्यानुसार टीचर्स म्हणजे वेगवेगळ्या फील्डमधले टीचर्स देखील क्वालिफाईड टीचर्स अवेलेबल आहेत. पण ज्या क्षेत्रातून जे एक्सपिरियन्स घेऊन जसे टीचर्स आलेले आहेत त्या टीचर्सकडे त्यांना आम्ही डायव्हर्ट करतो. फॉर एक्झाम्पल 4 टीचर्स आमच्याकडे इंडस्ट्री बेस्ड आहेत, इंडस्ट्रीमधनं काम करून आलेले आहेत, अनुभव आहे. काही टीचर्स आहेत जे मार्केटिंगमधनं आलेले आहेत, काही टीचर्स आहेत जे की R&D मधनं आलेले आहेत, काही टीचर्स आहेत जे की कोर अकॅडमिक्समध्येच त्यांचं आयुष्य आता म्हणजे त्यांचं प्रोफेशन आतापर्यंतचं आहे. सो कोणी कुठे जायचं, कुठल्या स्टुडंटला कुठे डायव्हर्ट करायचं हे TPO करतं, ट्रेनिंग प्लेसमेंट, म्हणून त्याचं नाव आहे ट्रेनिंग. आधी ट्रेनिंग देणार तुला, मग तुला आम्ही प्लेस करणार. आणि त्याचं डिपार्टमेंट वेगळं ठेवलेलं आहे जेणेकरून मुलांना इझी होतं. आणि आमची जी फर्स्ट बॅच बी फार्मसीची आता पासआउट झाली त्याच्यापैकी 50 स्टुडंट्स म्हणजे 75 आउट ऑफ 50 स्टुडंट्सला अशा पद्धतीने आम्ही प्लेस केलेलं आहे. त्यातले 10 स्टुडंट्स हायर एज्युकेशनला गेलेले आहेत आणि काही आहेत ते म्हणजे डायव्हर्स्ड आहेत अजून, त्यांच्याशी अजूनही आमचं कम्युनिकेशन चालू असतं की ते अपॉर्च्युनिटीज शोधतायत. आणि अपॉर्च्युनिटीज शोधतायत म्हणजे असं नाही की ते घरी बसलेत, तर म्हणजे काही मुलं अशी आहेत की 3 महिन्याने 4 महिन्याने जॉब स्विच करून बघतायत. ते देखील आमच्याशी ते शेअर करतात की सर तिथे गेल्यावर मला असं वाटलं, तिथे गेल्यावर मला असं वाटलं. मग तिथे काउन्सिलिंगचा खूप महत्त्वाचा रोल असतो TPO कडनं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला रिव्ह्यू पण मिळतात विद्यार्थ्यांचे की इथे गेल्यानंतर आम्हाला ही संधी मिळाली किंवा आम्हाला हे आता नको आहे, आम्ही काहीतरी वेगळा विचार करतो. आणि हे बॉन्डिंग खरं तर ठेवणं गरजेचं असतं. म्हणजे एक शिक्षक म्हणून जे बॉन्डिंग लागतं ते तुम्ही सगळे करताय आणि तुमचं कॉलेज करताय, यासाठी तुमचं विशेष कौतुक. पण याबरोबर एक भीती असते अगदी जेव्हा आपण यामध्ये प्रवेश घेतो किंवा या क्षेत्रामध्ये निवडायचं असतं आणि आपला जो भाग आहे तो ग्रामीण भाग आहे, म्हणजे सर्वसाधारण इथं स्टुडंट्स येत असतात. पण जर मला हे क्षेत्र हवं आहे आणि मला इथंच नॉलेज घ्यायचं आहे, अभ्यास करायचा आहे, पण माझी फायनान्शियल कंडिशन तेवढी स्ट्रॉंग नाही आहे किंवा मी तेवढे फीस भरू शकत नाही असं जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं, तर अशा कुठल्या योजना आहेत किंवा फायनान्शियल सपोर्ट त्यांना या स्कीम्समधून विद्यार्थ्यांना मिळून जातं? फायनान्शियल सपोर्टचं बघायला गेलं तर आपल्याला गव्हर्नमेंटने खूप साऱ्या स्कॉलरशिप्स दिलेल्या आहेत. त्यातून पहिलं मी सांगेन की गर्ल्ससाठी, मुलींसाठी शिक्षण मोफत आहे. सरळ म्हणेन शिक्षणच त्यांना मोफत मिळतं. मग त्याच्यासाठी बरेच स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटचे. पंजाबराव म्हणून एक शिष्यवृत्ती, पंजाबराव शिष्यवृत्ती म्हणून एक नाव आहे. त्या व्यतिरिक्त मुलं जेव्हा बाहेरून येऊन इथे राहतात त्यावेळेला त्यांना इथे राहण्याचा खाण्याचा पण खर्च येतो. मग तो देखील कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न शासनाने तरतूद ठेवलेली आहे. आमचं कॉलेज काय करतं तर ह्या सगळ्या स्कॉलरशिपची लिस्ट काढून मुलांपर्यंत पोहोचवली जाते. जे फार गरजेचं आहे. अनेकदा हे कळतच नाही. मग ॲडमिशन प्रोसेस जेव्हा स्टार्ट होतात त्याच वेळेला ते मूल कुठल्या स्कॉलरशिपला एलिजिबल होईल किंवा आहे ह्याची ॲनालिसिस केली जाते. आणि ते ॲनालिसिस करताना काही डॉक्युमेंट्सची गरज लागते किंवा आम्हाला कळून येतं की हे डॉक्युमेंट्स त्या स्कॉलरशिपसाठी त्यांना लागणार आहे. मग ते अगोदरच सांगून ठेवलं जातं मुलांना, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या 1-2 महिन्याच्या कालावधीमध्ये ते डॉक्युमेंट क्रिएट केलं जातं. प्रोसिजरनुसार तलाठी असेल किंवा जे काही गव्हर्नमेंट ऑफिशियल्स आहेत त्यांच्या थ्रू ते डॉक्युमेंट क्रिएट करावं लागतं. फॉर एक्झाम्पल उत्पन्नाचा दाखला किंवा कास्ट व्हॅलिडिटी किंवा इथे जर दुसऱ्या ठिकाणी येऊन राहत आहेत तर एखादं एग्रीमेंट की जिथे हॉस्टेलमध्ये राहत आहेत किंवा काही रूम घेऊन राहतात किंवा PG म्हणून राहतात काही मुलं, मग त्याचं एग्रीमेंटची गरज लागते ॲज अ डॉक्युमेंट प्रूफ म्हणून. मग हे सगळं त्यांना अगोदर प्री इंटिमेट केलं जातं मुलांना आणि मग त्यानुसार त्या मुलाला त्या स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरवून देण्यासाठी देखील आमचं एक वेगळं ऑफिसमध्ये डिपार्टमेंट आहे, स्कॉलरशिप डिपार्टमेंट. ती व्यक्ती ते सगळं सांभाळत असते.
बरोबर. ती व्यक्ती त्यांना पदोपदी म्हणतात ना, पॉईंट टू पॉईंट फॉर्म अपडेट करणं, फॉर्म भरणं, डॉक्युमेंट्स अपलोड करून व्हेरीफाय करून घेणं, व्हेरीफाय नाही झाले, तिकडून काही क्वेरी आली तर ती सॉल्व्ह करून देणं, हे सगळं 1 to 1 इंडिव्हिज्युअल स्टुडंटला, असं नाही की ग्रुपमध्ये एकत्र सांगितलं जातं. त्या स्टुडंटला त्या स्कॉलरशिपसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार प्रिपरेशन करून दिलं जातं. ह्याचा खूप मोठा फायदा होतो तो पालकांना. बरोबर. कारण की मी असं म्हणेन की फायनान्शियली कोण अनस्टेबल नसतं, फायनान्शियली सगळेजण स्टेबल असतात. फक्त आपण तो फायनान्स कसा कुठे वापरायचा आहे हे पेरेंट्सने डिसाईड करणं गरजेचं आहे. आणि ते मॅनेज करणं म्हणजे ह्या सगळ्या सवलतींचा वापर करणं जे गव्हर्नमेंटने दिलेलं आहे आपल्याला. आता मी म्हटलं की मुलींसाठी शिक्षण मोफत आहे, तर मुलांचं काय? हो. तर मुलांचं असं काही नाही की त्यांना मोफत नाही आहे, पण त्यांना सवलती आहेत. त्यांना काही मुलांना 50% ट्युशन फीमध्ये कमतरता मिळते. म्हणजे फॉर एक्झाम्पल की 80,000 समजा फी आहे, तर 50% फी माफ होणार, 40 भरावे लागतील त्यांना, 40,000च. मग असे बरेच स्कीम्स आहेत. मग त्याच्यामध्ये जर का तो विद्यार्थी पर्टिक्युलर कॅटेगरीमध्ये असेल, म्हणजे कास्ट वाईज काही फ्लेक्झिबिलिटीज आहेत, मग त्यांना काही मुलांना 80% ऑफ असतं, काही मुलांना 75% ऑफ असतं. ते गाईडलाईन्समध्ये दिलेले आहेत, GR वरती येतं आणि तो प्रॉपर GRच फॉलो करून आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. मग तो एक गरज आहे ही खरं तर आता. आणि त्या गोष्टी समजणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. नुसतं कितीतरी स्कीम्स असतात असं आपण म्हणतो, पण जर त्या विद्यार्थ्यांना समजल्याच नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचल्याच नाही, तर त्याचा फायदाही तसं काही होत आणि नाही. मी ह्यासाठी म्हणजे आमच्या कॉलेजला मी अप्रिशिएट करेन, कारण की मी असल्यापासून म्हणजे 2012 मध्ये मी पास आउट आहे, पण त्यावेळी देखील मला स्कॉलरशिप जी अवेलेबल करून दिली जात होती तीच पद्धत आजही माझ्या विद्यार्थ्यांना दिली जाते. म्हणजे हा कुठेतरी त्यांनी एक वारसाच घेतलेला आहे असं मी म्हणेन, की तळागाळातल्या किंवा गरीब घरातनं आलेल्या मुलांसाठी स्कॉलरशिप अवेलेबल करून देऊन शिक्षण देण्याची जबाबदारी ही संस्थेने कुठेतरी स्वीकारलेली आहे आणि ते अजूनही तत्पर आहेत त्याच्यामध्ये. हा माझा अनुभव आहे आतापर्यंतचा. एक महत्त्वाचं पाऊल या निमित्तानं या संस्थेनं उचललं आहे. आता सर जाता जाता शेवटचा प्रश्न, अर्थात प्रत्येक वेळी फक्त स्टुडंट्स आपण त्यांनाच सल्ला देत असतो, पण स्टुडंट बरोबर पालकांची सुद्धा भूमिका तेवढीच महत्त्वाची असते या करिअर निवडीमध्ये. आणि 12वी नंतर खरं तर बी फार्मसी हे क्षेत्र निवडलं जातं. तर अशावेळी तुम्ही पालक आणि विद्यार्थ्यांना नेमका काय सल्ला द्याल? पालकांना आधी मी मेसेज देईन की पालक या नात्याने जेव्हा आपण आपल्या पाल्याला काहीतरी डिसिजन देतो, तर मी म्हणेन की डिसिजन तुम्ही देऊ नका. तुम्ही कन्व्हर्सेशन करा अगोदर की बाबा तुला नेमकं कशात इंटरेस्ट आहे, आणि तो इंटरेस्ट ओळखून घेऊन त्या इंटरेस्टला आपलं पाल्य एलिजिबल आहे का, किंवा आपलं पाल्य हे करू शकतं का, ह्याचं ॲनालिसिस करून त्याच्याशी डिस्कस करून ते पॉईंट्स नोट डाऊन करून त्याला देखील, आपल्या पाल्याला देखील ही समजूत काढून द्या की बाबा हे बघ, हे तुला जमणार आहे, हे तुला नाही जमणार आहे. मग अशा पद्धतीने जेव्हा एक पेरेंट आपल्या मुलाला सांगतं, तेव्हा हा जो रॅपो आहे ना तो खूप स्ट्रॉंग बिल्डअप होतो. कारण की आजचं जनरेशन आहे, मी जनरेशनबद्दल मुलांच्या जनरेशनबद्दल पण बोलेन हे बोलताना, जेव्हा विद्यार्थ्यांचं येतं बोलताना, की खूप ॲरोगंट झाले आहेत. शिक्षक म्हणून मी ते अनालाइज केलं आहे. स्टुडंट्स कोणाची ॲरोगंट झाले आहेत? टीचर्सची नाही, पेरेंट्सची. का ॲरोगंट झाले आहेत हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पेरेंट्सने ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा. तुम्ही त्यांना पॅम्परिंग खूप केलं आहे. हार्श असेल, कडू बोलत असेल मी कदाचित, बट इट इज ट्रुथ. पॅम्परिंग करू नये का? मग ते नाही करावं, योग्य त्या ठिकाणी, योग्य त्या गोष्टीसाठी. मग ज्या वेळेला ही स्टेप येते ॲडमिशन घेण्याची किंवा एखादं प्रोफेशन चूज करण्याची, त्यावेळेला मुलांमध्ये आणि पेरेंट्समध्ये जे कन्व्हर्सेशन व्हायला हवं ना, म्युच्युअलवालं, ते कुठेतरी मॅच्युरिटीचं असणं गरजेचं आहे. आणि इथेच डिफिकल्टी येते ज्या वेळेला मुलांना आणि म्हणजे पेरेंट आणि मुलामध्ये ते रिलेशन प्रॉपरली बिल्डअप झालेलं नसतं. त्यावेळेला मुलं खूप ॲरोगंटली काहीतरी क्लेम करून जातात, मला हेच करायचं आहे म्हणून. आणि पेरेंट्सचा दृष्टिकोन असतो फायनान्शियल बॅकग्राऊंडचा, की आम्हाला ते नाही जमणार आहे आणि मी कसं करू, मला तर त्याला द्यावंच लागणार आहे.
मग हे समजून देण्यासाठी आधी पहिलं म्हणजे मानसिकरित्या कुठेतरी पेरेंट आणि स्टुडंट, पेरेंट आणि मूल ह्या दोघांनी म्युच्युअली कम्युनिकेट करणं एका लेवलला खूप गरजेचं आहे. आणि ते कम्युनिकेशन येतं ते अपब्रिंगिंगपासून. खूप महत्त्वाचं आहे पेरेंट्ससाठी की आपण आपल्या मुलाला अपब्रिंगिंग कसं देतो. अपब्रिंगिंग म्हणजे त्याचं पालनपोषण, त्याला कसं ग्रो करतोय. आणि ते ग्रो करत असताना ह्या गोष्टी आपण एक एक करून त्याच्या आतमध्ये म्हणतात ना आत्मसात करत देतो आपण. म्हणजे पेरेंट्स रुजवतो. पेरेंट्सचं कामच आहे की पेरेंट्सने आपल्या मुलांना त्या पद्धतीने मोल्ड करायचं आहे. म्हणतात ना आपण की मुलं म्हणजे ओली माती असते, राईट. पेरेंट्सचं काम आहे त्याला शेप देणं. ते लहान असलेपर्यंतच ओली माती असते आणि हा तो पीक पॉईंट आहे 12वी नंतरचा किंवा 11वी 12वी आणि मग हा पुढचा काळ जिथे ती ओली माती कुठेतरी आता सुकत चालली आहे आणि ती खूप ब्रिटल होते. आता शेप देऊ शकता पण तो शेप देताना खूप काळजीपूर्वक द्यावा लागतो. जर का मी खूप फोर्सफुली शेप द्यायचा प्रयत्न केला तर पॉसिबिलिटीज आहेत की मग ते ब्रेक होतात आणि ते केसेस आपण ऐकतोच मग नंतर की न्यूज चॅनल म्हणजे आपण बरेच ऐकलेले केसेस असतील की लोक काहीतरी मग डिसिजन्स घेतात जे की चांगले नसतात. मी ते बोलू इच्छित नाही की हा म्हणजे सुसाइडल अटेम्प्ट करतात किंवा भांडणं होतात किंवा मधीतच कोर्सेस सोडून दिले जातात. ताण पडतो जबरदस्ती केल्यामुळे मुलं मधीतच कोलॅप्स होतात. काही मुलं मधीतच कॉलेजच्या काहीतरी वेगळं डिसिजन घेतात. मुली कुठेतरी मग अफेअर थ्रू आपलं लग्नच करून मोकळ्या होतात. मुलं कुठेतरी मग पूर्णच कुठेतरी एक स्टॅग्नंट पिरियड येतो आणि मग ते ब्रेकआउट करून कुठेतरी दुसऱ्याच मार्गाला जातात किंवा स्वतः काहीतरी चालू करतात. पालकांना त्याच्याबद्दल माहिती पण नसते आणि कोर्स सोडलेला असतो, इकडे जॉब चालू केलेला असतो. असे बरेच केसेस आहेत. भयानक परिस्थिती आहे आजच्या एराची आहे ती. आणि म्हणून पालकांनी महत्वाची गोष्ट लक्षात घेणं म्हणजे संवाद. आणि तो संवाद करताना जर का मी पेरेंट म्हणून जर माझ्या मुलाला काही समजावू शकत नाहीये तर बाहेरच्या लोकांनी किंवा कुठल्याच प्रोफेशनल व्यक्तीने, शिक्षकांनी किंवा काउन्सिलरने त्या मुलाला समजावणं किती डिफिकल्ट आहे. किती डिफिकल्ट आहे. हां. आणि मग मुलांचं पण काय होतं, जी अशी मुलं असतात जी की कुठेतरी डिस्टर्ब होतात आणि काउन्सिलिंग यूज करतात, दे आर ऑल्सो आजकाल त्यांचा ट्रेंड झाला आहे बऱ्यापैकी. ट्रेंडिंगमध्ये ते लोक येऊन सांगतात की नाही यार ते काउन्सिलरकडे जायचं आहे ना मला. ते इतकं कॅज्युअली आणि इतकं लाईटली सांगतायत की त्यांना त्याचं महत्त्वच नाही माहिती आहे. काउन्सिलरकडे जावं लागू नये, गंभीरता समजत नाहीये सगळ्या प्रकाराची. आणि ती गंभीरता समजावून देण्याचं पहिलं काम जर कोण करू शकतो तर पालक. त्यानंतर येतात ते शिक्षक. मग शिक्षकांमध्ये शालेय शिक्षक खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात विद्यार्थ्यांसाठी आणि ती कडी आहे कुठेतरी. शालेय शिक्षकांनी पालकांशी देखील तितक्याच खात्रीने आणि तितक्याच विश्वासाने त्यांच्या विद्यार्थ्याबद्दल काही गोष्टी ज्या त्यांना सांगायला हव्या त्या सांगाव्यात अशी मी अपील करेन. जेणेकरून ते मूल जेव्हा प्रोफेशनल फील्डमध्ये येतंय उतरतंय त्यावेळेला पालकांना तरी ॲटलिस्ट माहिती असेल की आपल्या मुलामध्ये काही लॅकुनाज आहेत किंवा काही स्ट्रेंथ आहेत. दोन्ही गोष्टी माहिती नसतात. पालकांना आपल्या मुलाची जी चांगली बाजू आहे ती पण कधी कधी माहिती नसते. पालकांना कधी कधी आपल्या मुलामध्ये काय वाईट गुण आहेत हे पण तितके माहिती नसतात. मग ह्या दोन्ही गोष्टी माहिती करून घेऊन आपलं मूल नेमकं कुठल्या क्षेत्रात जावं हे अनालाइज करण्याची पहिली जबाबदारी पालकांची असते. आणि मग त्याच्यासाठी पालकांनी काय करावं तर त्यासाठी पालकांनी आधी प्रोफेशनल्स सोबत बोलावं की आपल्या मुलाला कुठल्या प्रोफेशनमध्ये जर का त्यांना इंटरेस्ट असेल की त्यांनी डॉक्टर व्हावं, त्यांनी फार्मासिस्ट व्हावं, त्यांनी इंजिनियर व्हावं, तर पालकांची जबाबदारी खूप मोठी आहे की त्यांनी आधी जाऊन ती फील्ड समजून घ्यावी की ही फील्ड नेमकी काय आहे. त्यानुसार आपलं मूल हे करू शकतं का. त्यानंतर माझ्या मुलाला ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे का, विलिंग आहे का तो. आणि मग येतो की त्याची इच्छा कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं. ट्रेनिंग अफोर्डेबिलिटी म्हणा किंवा येण्या जाण्यासाठी जवळ पडलेलं असं कॉलेज किंवा रेप्युटेड कॉलेज, ते मग ते सगळे वेगवेगळे कॉन्सेप्ट्स आहेत. सो तो आपापल्या फ्लेक्सिबिलिटीनुसार ॲडमिशन घेतो. मग तिथे पण त्यांनी चेकआउट करावं की अप्रुव्हल्स आहेत का कॉलेजेसला, किती बॅचेस बाहेर पडलेले आहेत, कुठे प्लेसमेंट्स झालेले आहेत, हे बघतातच, सगळेजण करतातच ते, त्याच्याशिवाय कोणाच येत नाही. इट इज अ मॉडर्न एरा, राईट. स्टुडंट्स आणि पेरेंट्स दोन्ही ह्याचा प्रॉपर स्कॅन करून येतात. पण जो अगोदर सांगितलेला मुद्दा होता की कम्युनिकेशन
खूप गरजेचं आहे. आणि कम्युनिकेशन म्हणजेच अभ्यास, जे मी फर्स्ट सांगितलं होतं. फार्मसी म्हणजे काय, तर मेडिसिनचं सायन्स. बरोबर. आणि मेडिसिनचं सायन्स घेण्या अगोदर आपण आधी स्वतःचं सायन्स ओळखूया का, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे स्टुडंट्सला, की हे फील्ड किती मोठं आहे, किती वास्ट आहे. मल्टी ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल असतात. म्हणजे मी तुम्हाला सांगेन, एक फील्ड अशी पण आहे की कॉस्मेटिक्स. मुलं कॉस्मेटिक्समध्ये देखील फार्मा करून आपलं लाईफ घडवू शकतात. म्हणजे त्यांना रिसर्च वगैरे काही डोक्यावरनं जातं, पण त्यांना ब्युटी पार्लर जर म्हटलं, किंवा क्रीम्स, लिपस्टिक्स, आय शॅडोज, नेल पेंट्स, असे बरेच कॉस्मेटिक्समध्ये प्रोडक्ट्स आहेत. त्या फॉर्म्युलेशन्सला डेव्हलप करण्यासाठी देखील फार्मासिस्टचीच गरज लागते, आणि तो चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट्स डेव्हलप करतो. आमच्याकडे आहेत स्टुडंट्स जे की साबण बनवतात, क्रीम्स बनवतात, आणि त्याचे रिझल्ट्स ॲनालाइज करतात. सो हे कुठेतरी ट्रेनिंगचा पार्ट आहे. पण ज्या व्यक्तीला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तो त्या फील्डमध्ये जाऊ शकतो. नायका लाईक आहे, लॅक्मे आहे, हे कंपनीज आहेत, त्याच्यामध्ये देखील मुलांना जॉब मिळतो. अगदी याच मुद्द्यावर आणि याच नोटवर आपण आता इथं थांबणार आहोत. पण तुम्ही फार महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं उपस्थित केला आहे. जर तुम्ही विद्यार्थ्यांना नेमकं करिअर कोणतं निवडावं याची जर माहिती देत असाल, तर सगळ्यात पहिल्यांदा जो बॉन्ड हवा तो म्हणजे पालक आणि विद्यार्थ्याचा. त्यासाठी संवाद, त्याची आवड आणि क्षमता हे ओळखून तुम्ही विद्यार्थ्याला त्याचं कुठलं करिअर तो करू शकतो याची माहिती द्या, आणि त्यानंतर अनेक गोष्टी या सोप्या होऊन जातील. तुम्ही सर वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि विद्यार्थ्यांना खूप सुंदर मार्गदर्शन केलात, त्यासाठी आपले खूप खूप आभार. थँक्यू सो मच. तर हे होते आज आपल्यासोबत पुष्पसेन सावंत फार्मसी कॉलेजचे असिस्टंट प्रोफेसर प्राध्यापक महादेव परब सर. आज त्यांनी आपल्याला या सगळ्या विषयीची माहिती दिली. बी फार्मसीनंतर नेमकं कोणत्या करिअरच्या संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध असतात याविषयी त्यांनी माहिती दिली, आणि त्याचबरोबर महत्त्वाचा जो मुद्दा त्यांनी उपस्थित केला तो म्हणजे विद्यार्थी आणि पालक यांच्या बॉन्डविषयी. या सगळ्याचा विचार करूनच विद्यार्थी आणि पालक आपलं पुढील करिअर निवडतील आणि योग्य दिशेनं मार्गक्रमण करतील अशी आपण आशा या निमित्तानं बाळगूया, आणि इथंच थांबूया. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.